विविध विषयात प्रावीण्य दाखवणाऱ्या विद्यार्थ्यांना मंडळामार्फत किंवा देणगीदारामार्फत पारितोषिके दिली जातात ती या वर्षी सुद्धा दिली जातील। विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तसेच म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रचलित पद्धतीने सवलतीचे गुण देण्यात आलेले आहेत। तसेच कला क्रीडा एनसीसी स्काउट गाईड क्षेत्रात प्रावीण्य पात्र विद्यार्थ्यांना सवलतीचे वाढीव गुण देण्यात आलेले आहेत। तसेच शास्त्रीय कला चित्रकला क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या व लोककला प्रकारात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून शैक्षणिक वर्ष 16-17 पासून आपण ज्याप्रमाणे सवलतीचे गुण देतो त्याप्रमाणे वाढीव गुण यावर्षी सुद्धा देण्यात आलेले आहेत। सन 2018-19 या शैक्षणिक वर्षापासून एनसीसी स्काउट गाईडच्या पात्र विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार सवलतीचे वाढीव गुण देण्यात आलेले आहेत। पात्र विद्यार्थ्यांना शास्त्रीय कला लोककला चित्रकला क्रीडा एनसीसी व स्काउट गाईड यापैकी उच्चतम असणाऱ्या एकाच क्षेत्रासाठीचे सहभागाचे किंवा प्रावीण्याचे गुण देण्यात आलेले आहेत। श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजना परीक्षेत सर्व विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांना जर श्रेणी सुधार करायचा असेल किंवा गुणामध्ये संपादन वाढवायचे असेल तर या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी सर्व विषयात पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना लगतच्या 2 परीक्षा म्हणजे आगामी लगतच्या येणाऱ्या 2 परीक्षा म्हणजे जुलै 2023 आणि मार्च 2024 या दोन्ही परीक्षांना किंवा दोन्हीपैकी एका परीक्षेला पुन्हा प्रविष्ट होता येते आणि त्यांना ऑप्शन असतो की पहिल्या परीक्षेचे गुण ग्राह्य धरायचे का दुसऱ्या परीक्षेचे गुण ग्राह्य धरायचे हे विद्यार्थ्यांच्या ऑप्शनवर अवलंबून असतं। त्याप्रमाणे तशी सवलत त्यांना देण्यात येईल। 10वीचा निकाल हा बेस्ट ऑफ 5 पद्धतीने लावलेला आहे। याचा अर्थ 6 विषयापैकी ज्या 5 विषयात चांगले गुण आहेत त्या 5 विषयाची एकूण टक्केवारी काढली जाते आणि त्याप्रमाणे गुणपत्रिकेत 500 पैकी टोटल मार्क दिले जातात आणि त्याची टक्केवारी गुणपत्रिकेमध्ये दिली जाते। माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी परीक्षेस एटीकेटीची सुविधा उपलब्ध आहे। त्यामुळे 1 किंवा 2 विषयात अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना जे यशस्वी होऊ शकले नाहीत त्यांना पुढील वर्षासाठी प्रवेश दिला जातो। परंतु 11वीला प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी 10वीला जर 1 किंवा 2 विषय अयशस्वी झाले असतील तर 11वीचा निकाल लागण्यापूर्वी त्यांना ह्या 2 विषयात उत्तीर्ण व्हावं लागते, अन्यथा त्यांचा 11वीचा निकाल हा राखीव ठेवला जातो। निकालाची कार्यपद्धती आपल्याला माहित आहे की ऑनलाईन पद्धतीने निकाल जाहीर केला जातो जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनावरील दडपण कमी होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष गुणपत्रिका विद्यार्थ्यांना दिल्या जातात। या वर्षी विद्यार्थ्यांना गुणपत्रिका 14 जून रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या शाळेतून प्राप्त होतील। गुणपडताळणी आणि उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती गुणपडताळणीसाठी आमच्या मंडळाच्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थ्यांना गुणपडताळणी करण्यासाठी उद्यापासून म्हणजे 3 जून पासून 12 जून पर्यंत मुदत दिलेली आहे। या कालावधीत प्रत्येक विषयासाठी 50 रुपये भरून विद्यार्थ्यांना गुणपडताळणी करता येईल। विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेची छायाप्रत मागण्यासाठी आपल्याला त्यांना 3 जून पासून 22 जून पर्यंत कालावधी दिला गेलेला आहे आणि विद्यार्थ्यांना छायाप्रत जर प्राप्त झाल्यानंतरच त्यांना रिव्हॅल्युएशन म्हणजे पुनर्मूल्यांकनासाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला पाहिजे। व्हेरिफिकेशन किंवा पुनर्मूल्यांकन म्हणजे रिव्हॅल्युएशन यासाठी विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येतो। परंतु विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेची छायाप्रत पाहिजे असेल तर त्यांनी त्यात ऑप्शन लिहायचं आहे की मला ऑनलाईन म्हणजे ईमेलवर पाहिजे आहे, हस्तपोच पाहिजे आहे किंवा पोस्टाने पाहिजे आहे। त्या तिन्ही पद्धतीनं विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेची छायाप्रत प्राप्त होते आणि उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेण्यासाठी एका विषयासाठी 400 रुपये ऑनलाईन शुल्क भरावे लागते आणि पुनर्मूल्यांकनासाठी एका विषयासाठी 300 रुपये ऑनलाईन पद्धतीने
पेमेंट करावे लागते. मार्च 2023च्या निकालाचा मार्गदर्शन करण्यासाठी मंडळामार्फत समुपदेशक नेमण्यात आलेले आहेत. त्याची लिस्ट आपल्याला देण्यात येईल. त्याचबरोबर आमचे जर काही टेक्निकल निकाल जाहीर होताना 1 वाजता जो ऑनलाईन निकाल जाहीर होणार आहे त्यामध्ये जर काही तांत्रिक अडचणी आल्या ते सुद्धा नंबर आपल्याकडे देणार आहोत. ते नंबर आपण पब्लिश करावे जेणेकरून विद्यार्थ्यांना किंवा पालकांना निकाल पाहताना किंवा प्रिंट करताना कोणतीही अडचण येणार नाही. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. त्यांच्या शिक्षकांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण सर्वांनी परीक्षेच्या कालावधीपासून म्हणजे सर्व वृत्तपत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरामन यांनी परीक्षेचं कव्हरेज किंवा निकालाचं कव्हरेज मध्ये मंडळाला नेहमीप्रमाणे उत्तम सहकार्य केलं आहे. आपलं सुद्धा मी आभार मानतो. आणि यामध्ये जे काही विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत त्यांना पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी नाउमेद न होता पुढील परीक्षेसाठी भरघोस यश संपादन करावे असे मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर आपल्याला निकालाची सर्वसाधारण माहिती देत आहोत. त्यामध्ये आपल्याला एकूण नोंदणी झालेले मुले आणि मुली यांची संख्या सांगतो. नियमित जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये नियमित विद्यार्थी होते 15,41,766. यामध्ये मुले होती 8,21,524. त्यापैकी प्रविष्ट मुलं झाली 8,14,161. त्यापैकी उत्तीर्ण झाले मुले 7,49,458 आणि उत्तीर्ण टक्केवारी आहे 92.05. त्यानंतर मुली नोंदणी झाल्या होत्या 7,20,142. त्यापैकी प्रविष्ट झाल्या 7,14,935. उत्तीर्ण झाल्या मुली 6,85,440 आणि उत्तीर्ण जी टक्केवारी आहे मुलींची 95.87 म्हणजेच 3.82% मुलींची उत्तीर्ण टक्केवारी मुलांच्या पेक्षा जास्त आहे. आता पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांची फक्त मी मुला आणि मुलींची उत्तीर्ण टक्केवारी सांगतो. मुलींची उत्तीर्ण टक्केवारी रिपीटर विद्यार्थ्यांमध्ये 67.18% आहे आणि मुलांची उत्तीर्ण टक्केवारी 57.34% आहे. आता विभागनीय जर मंडळाचे निकालाची टक्केवारी मी सांगतो आहे. पुणे विभागीय मंडळाचा निकाल आहे म्हणजे उत्तीर्ण टक्केवारी आहे 95.64%. नागपूर विभागीय मंडळाचा निकाल आहे 92.05%. औरंगाबाद विभाग 93.23%. मुंबई विभाग 93.66%. कोल्हापूर विभाग 96.73%. अमरावती 93.22%. नाशिक 92.22%. लातूर 92.67%. कोकण 98.11% आणि राज्याचा निकाल आहे 93.83%. विभाग न्याय जर आपण क्रमांक द्यायला गेलो तर आपल्याला माहित आहे पहिला क्रमांक नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा आहे. 1 नंबर कोकण, 2 नंबर कोल्हापूर, 3 नंबर पुणे, 4 नंबर मुंबई, 5 नंबर औरंगाबाद, 6 नंबर अमरावती विभाग, 7 नंबर लातूर विभाग, 8 नंबर नाशिक विभाग आणि 9 नंबर नागपूर विभाग. जर नियमित आणि पुनर्परीक्षार्थी म्हणजे फ्रेश विद्यार्थी प्लस रिपीटर विद्यार्थी त्यांचा एकत्रित निकाल बघितला तर त्या नोंदणी झाले होते 15,79,371 विद्यार्थी. त्यापैकी प्रविष्ट झाले 15,65,745 विद्यार्थी. त्यापैकी उत्तीर्ण झाले 14,57,218 विद्यार्थी. आणि नियमित आणि रिपीटर या एकत्रित निकालाचा विचार केला तर तो एकूण निकाल आहे उत्तीर्ण टक्केवारी 93.06% इतकी आहे. आता महत्वाचं म्हणजे मगाशी आपण सांगितलं की फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन विद्यार्थी आहेत 4,89,455. 60%च्या पुढे आहेत म्हणजे प्रथम श्रेणीच्या मध्ये आहेत 5,26,210. द्वितीय श्रेणीमध्ये आहेत म्हणजे अभाव 45 आणि अभाव 3,34,015 आणि पास श्रेणीमध्ये म्हणजे 35 ते 45% दरम्यान विद्यार्थी आहेत 85,218. असे एकूण
14,34,898 नियमित विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि उत्तीर्णाची टक्केवारी मागे सांगितल्याप्रमाणे 93.83% इतकी आहे. आता निकालाच्या टक्केवारीनुसार माध्यमिक शाळांची संख्या 0% निकाल लागलेल्या राज्यामध्ये 43 शाळा आहेत. या डिव्हिजन न्याय माहिती मला वाटतं आपल्याकडे असेल, दिले ना. बरं, डिव्हिजन वाईज सांगतो. 0% निकाल शाळा पुणे डिव्हिजन मध्ये 3 शाळा आहेत, नागपूरमध्ये 4 शाळा आहेत नागपूर डिव्हिजनला, औरंगाबाद डिव्हिजनच्या 9 शाळा आहेत, मुंबईमध्ये 8 शाळा आहेत, कोल्हापूर डिव्हिजन मध्ये 4 शाळा आहेत, अमरावती डिव्हिजनच्या 5 शाळा आहेत, नाशिक डिव्हिजनच्या 3 शाळा आहेत, लातूरमध्ये 7 शाळा आहेत आणि कोकणमध्ये 0 शाळा आहेत. अशा एकूण राज्यातला 43 शाळांचा निकाल हा 0% लागलेला आहे. आता त्याच्या अपोजिट 100% आधी सांगतो. पुणे विभागामध्ये 100% निकालाच्या शाळा या 1240 आहेत. नागपूर विभागात 100% निकालाच्या शाळा 709 आहेत. औरंगाबाद विभागामध्ये 100% निकालाच्या शाळा 644 आहेत. मुंबई विभागात 100% निकालाच्या शाळा 979 आहेत. कोल्हापूर विभागात 100% निकालाच्या शाळा 1089 आहेत. अमरावती विभागामध्ये 100% निकालाच्या शाळा 652 आहेत. लातूर विभागात 100% निकालाच्या शाळा 383 आहेत. कोकण विभागात 100% निकालाच्या शाळा 427 आहेत. अशा एकूण राज्यात 23,013 शाळांपैकी 6,844 शाळा 100% निकालाच्या आहेत. म्हणजे टक्केवारी बघितली तर 29.74% शाळांचा निकाल हा 100% आहे. बाकी तुम्हाला 1 ते 10, 10 ते 20 आपल्याकडं टक्केवारी दिली आहे. नाशिक विभागामध्ये 652 शाळा आहेत 100% निकालाच्या. 100%ची एकूण टक्केवारी शाळा आहेत 29.74%. शाळांचा निकाल हा 100% लागलेला आहे. आता वर्ष न्याय जर ते सांगत आता मागे सांगितलं आहे 95.30, 99 म्हणजे 20 चा निकाल 95.30% होता, 21 चा निकाल 99.95% होता, 22 चा निकाल 96.54% होता आणि या वर्षीचा निकाल 93.83% इतका आहे. एकूण जर जिल्ह्यांचा विचार केला, राज्यातल्या जिल्ह्यांचा विचार केला तर सर्वात जास्त निकाल हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे, तो 98.54% इतका आहे. 2 नंबरचा निकाल रत्नागिरी जिल्ह्याचा आहे, तो 97.90% आहे आणि 3 नंबरला कोल्हापूर जिल्हा आहे, त्याचा निकाल 97.21% आहे कोल्हापूर जिल्ह्याचा निकाल. परत सांगा ना. 3 जिल्हे. सिंधुदुर्ग 98.54, रत्नागिरी 97.90 आणि कोल्हापूर 97. 2 नंबरला आहे का? नाही, कोल्हापूर 3 नंबर 97.21. सांगतो अजून पुढे आहे. परीक्षेतील गैरप्रकाराचा विचार केला तर परीक्षेच्या काळात प्रत्यक्ष तोतेगिरीचा एकही विद्यार्थी 10वीच्या परीक्षेच्या काळात सापडलेला आढळून आलेला नाही. परीक्षेच्या काळात 116 कॉपी करणारे विद्यार्थी पकडले गेले. शिक्षक सहाय्य करणारे म्हणजे शिक्षकांनी प्रत्यक्ष काहीतरी त्या विद्यार्थ्याला सहाय्य केले असे 2 प्रकार घडले. इतर जे प्रकार आहेत म्हणजे उत्तर पत्रिकेत काही लिखाण म्हणजे विनंती करणे, धमकी देणे, अन्य काही लिहिणे, देवाचं नाव लिहिणे म्हणजे ओळख पटवण्याची खूण, असे 248 प्रकार घडले. परीक्षोत्तर प्रकार आहेत. असे एकूण 366 प्रकार या परीक्षेमध्ये आढळले आहेत. म्हणजे परीक्षेच्या कालावधीपेक्षा परीक्षेच्या नंतर जे आमच्या लक्षात येतं म्हणजे प्रत्यक्ष पेपर तपासताना परीक्षक किंवा नियामकांना असे 248 प्रकार घडलेले आहेत. आता त्यानंतर 90% पेक्षा
जास्त विद्यार्थी, आता नंबर ऑफ कॅन्डिडेट्स इन रेंज मोर दॅन 90%, आपण 100%चे विद्यार्थी ते नंतर सांगतो. 100%चे विद्यार्थी राज्यामध्ये 151 आहेत. 100% मार्क मिळवणारे 10वीला जे विद्यार्थी आहेत ते राज्यामध्ये 151 विद्यार्थी आहेत. त्यांचं मी तुम्हाला डिव्हिजन वाईज संख्या सांगतो. पुणे 5 विद्यार्थी आहेत, नागपूर 0 विद्यार्थी आहेत, औरंगाबाद 22 विद्यार्थी आहेत, मुंबई 6 विद्यार्थी आहेत, कोल्हापूर 0 विद्यार्थी आहेत, अमरावती 7 विद्यार्थी आहेत, नाशिक 0, लातूर 108, कोकण 3 असे 151 विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये 100% गुण मिळवले आहेत. त्या विद्यार्थ्यांचं मंडळामार्फत विशेष अभिनंदन. बेस्ट ऑफ पाहिजे का म्हणून? बेस्ट ऑफ नाही, बेस्ट ऑफ नाही, त्यांना प्रत्येक विषयात जास्त मार्क आहेतच. दुसऱ्या विषयात सुद्धा कमी मार्क असतील, कुठे 99, 98, 97 असतील, जे फार कमी आहेत असे नसणार आहे. त्यानंतर 90% आणि अभाव जे विद्यार्थी आहेत ते एकूण आहेत 66,578 राज्यातील, 66,578, 66578. 85 ते 90 या दरम्यान आहेत 1,09,344 विद्यार्थी आहेत. 1,09,344. 80 ते 85 मध्ये 1,46,961. 75 ते 80 या दरम्यान आहेत 1,67,384. 70 ते 75 मध्ये आहेत 1,75,767. कुठलं पाहिजे बरं सांगा? 70 ते 75 मध्ये आहेत 1,75,667. त्यानंतर 65 ते 70 मध्ये आहेत 1,73,300. 60 ते 65 मध्ये आहेत 1,81,124. 45 ते 60 मध्ये आहेत 3,41,390. आणि बिलो 45 म्हणजे 5 श्रेणीमध्ये आहेत 95,469. आता यामध्ये इलिजिबल फॉर री एक्झाम म्हणजे यशस्वी होऊ न शकलेले विद्यार्थी आहेत 86,594. आणि एटीकेटी म्हणजे 1 किंवा 2 विषयामध्ये ते यशस्वी होऊ शकले नाही परंतु त्यांना 11वीला प्रवेश मिळू शकतो असे विद्यार्थी आहेत 33,306. या विद्यार्थ्यांना पुढील संधीमध्ये म्हणजे जुलैच्या परीक्षेमध्ये किंवा मार्चच्या परीक्षेमध्ये त्यांना ते विषय सोडावे लागतात. त्यानंतर सुद्धा त्यांना संधी मिळते परंतु या 2 संधीमध्ये त्यांनी हे विषय सोडवले नाहीत तर त्यांना 12वीचा प्रवेश मिळत नाही, त्यांचा 11वीचा निकाल जाहीर केला जात नाही. असे विद्यार्थी आहेत 33,306. आता जे स्पोर्ट, एनसीसी, स्काउट यासाठी जे विद्यार्थी ज्यांना ग्रेस गुण मिळाले ते आहेत क्लासिकल डान्स. आता मराठीत म्हणा क्लासिकल डान्स म्हणजे शास्त्रीय नृत्य. राज्यामध्ये आहे 1,768. क्लासिकल व्होकल शास्त्रीय गायन 2,318. क्लासिकल इन्स्ट्रुमेंटल म्हणजे शास्त्रीय वाद्य 1,389. लोककला फोक आर्ट 24,160. ड्रामा नाट्य 16. ड्रॉइंग म्हणजे कला 1,17,783 म्हणजे चित्रकला. स्पोर्ट्स क्रीडा 25,161. एनसीसी
48, स्काउट गाईड 943, असे एकूण 1,73,586 विद्यार्थ्यांना सवलतीचे म्हणजे ग्रेस गुण देण्यात आलेले आहेत. डिव्हिजन वाईज पाहिजे ते फार प्रकार आहेत. टोटल मी सांगतो, टोटल सांगतो डिव्हिजन वाईज ज्यांना ग्रेस गुण दिले गेलेले आहेत. त्यामध्ये पुणे 35,991, नागपूर 5,585, औरंगाबाद 11,888, मुंबई 29,366, कोल्हापूर 42,649, अमरावती 11,205, नाशिक 19,808, लातूर 9,109 आणि कोकण 7,985, असे एकूण 1,73,586. दिव्यांग विद्यार्थी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. एकूण किती बसले? 22 प्रकार आहेत. 8,397 विद्यार्थी बसले. त्यापैकी 8,312 विद्यार्थी अपियर झाले. 7,788 विद्यार्थी पास झाले आणि त्यांचा पर्सेंटेज आहे 92.49%. 100% विद्यार्थी 151 ते तुम्हाला डिव्हिजन न्याय सांगितलेला आहे. बरं देतो. त्याआधी पुढचं मी सांगतो. एकूण यामध्ये या परीक्षेसाठी 95 विद्यार्थ्यांचा निकाल अजून राखीव आहे. ते डिव्हिजन वाईज सांगतो. पुण्यामध्ये 1 रिझर्व आहे, नागपूरमध्ये 2, औरंगाबादमध्ये 25 आणि मुंबईमध्ये 67. पुणे 1, नागपूर 2, औरंगाबाद 25 आणि मुंबई 67 असे 95 विद्यार्थ्यांचा निकाल अद्याप राखीव आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. त्यानंतर डिबार विद्यार्थी 3 आहेत. ते मुंबईमधील आहेत, कारण त्यांनी जे आमच्या शिक्षा सूचीप्रमाणे जी काही शिक्षाप्रमाणे त्यांना 3 विद्यार्थ्यांना या परीक्षेतून डिबार केलेला आहे. ट्रान्सजेंडर विद्यार्थी हे 23 विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते, प्रविष्ट झालेले होते. आता मॅडम तुम्हाला काय पाहिजे होतं? 90% अबाउट डिव्हिजन वाईज. आता माझ्याकडे नाही आहे तर आपल्याला घेऊन देता येईल माहिती. ती पण माहिती घेऊन देतो आम्ही. राखीव निकालामध्ये काही प्रकार कॉपीचे असतात, काही प्रकार उत्तरपत्रिकेची पानं फाडलेली असतात, काही ठिकाणी धमकी ते असतात. त्यामध्ये काही म्हणजे त्रुटी असतात. विद्यार्थी पहिल्या सुनावणीला येताना दुसरी संधी द्यावी लागते. त्यानंतर काही वेळा त्यांच्या पर्यवेक्षकाला, केंद्र प्रमुखांना बोलवावं लागतं, काही वेळा कस्टोडीना बोलावं लागतं आणि मगच त्याचा निकाल म्हणजे नेमकं कुठल्या स्तरावर चूक झाली हे कळून येतं आणि मगच त्यांचा निकाल जाहीर केला जातो. त्यांचा निकाल थोड्या दिवसात जाहीर होईल, परंतु आता सध्या त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. सर, त्यांना ज्यांच्याकडून धमकी देण्यात येते त्यांच्यावर वेगळी काही फौजदारी कारवाई? नाही नाही नाही. धमकी कोणाला असते? विद्यार्थी धमकी तपासणाऱ्याला असते. ट्रान्सजेंडर मध्ये पुण्याचे 7 विद्यार्थी आहेत. एकूण 23 एकूण 23 आहेत. सर, यावेळी निकाल मागच्यापेक्षा 3.11 वगैरे कमी, तर मागच्या वेळी